So hi friends, welcome to BioStudy YouTube channel. Here we learn biology in simple way. So let's start. Our today's topic is apomixis. Apomixis हा 12th चा पार्ट आहे, फर्स्ट चॅप्टरचा, न्यू सिलेबस 2020 चा. पहिला त्यामध्ये आहे चॅप्टर रिप्रोडक्शन इन हायर प्लांट्स. Apomixis. Apomixis means it is the phenomenon of formation of embryo through a sexual method of reproduction. मला माहिती आहे सेक्शुअल मेथड ऑफ रिप्रोडक्शन मध्येच एम्ब्रिओ फॉर्म होते तेव्हा मेल गॅमेट हे फ्यूज होतात, बट हिअर इज विदाउट फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेट एम्ब्रिओ फॉर्म होतो आणि म्हणूनच त्या प्रोसेसला, त्या फिनॉमिननला आपण म्हणतो ॲपोमिक्सिस. गॅमेटोफाइट ऑर्गन और सेल प्रोड्युस्ड एम्ब्रिओ लाईक स्ट्रक्चर. जेव्हा गॅमेटोफाइट किंवा सेल प्रोड्युस्ड एम्ब्रिओ लाईक स्ट्रक्चर विदाउट फर्टिलायझेशन कॉल्ड ॲज ॲपोगॅमी. जेव्हा गॅमेटोफाइट किंवा एखादी सेल प्रोड्यूस करते स्ट्रक्चर एम्ब्रिओचं विदाउट फर्टिलायझेशन कॉल्ड ॲज ॲपोगॅमी. अँड सिमिलरली व्हेन द डिप्लॉइड स्पोरोफाइट सेल प्रोड्यूस अ डिप्लॉइड गॅमेटोफाइट विदाउट अंडरगोईंग मिओसिस इज कॉल्ड ॲज ॲपोस्पोरी. आणि जेव्हा स्पोरोफायटिक सेल प्रोड्यूस करते डिप्लॉइड स्पोरोफायटिक सेल जेव्हा डिप्लॉइड गॅमेटोफाइट तयार करते विदाउट अंडरगोईंग मिओसिस इज कॉल्ड ॲज ॲपोस्पोरी. त्याला आपण ॲपोस्पोरी म्हणतो. ॲपोगॅमी, ॲपोस्पोरी, ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिस मधलेच टाईप आहेत ॲपोस्पोरी, ॲपोगॅमी. देन ॲपोमिक्सिस इज मेनली इज ऑफ 3 टाईप. फर्स्ट इज रिकरंट ॲपोमिक्सिस, नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस अँड ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रियोनी. फर्स्ट इज रिकरंट ॲपोमिक्सिस. An archesporial cell or some other part of nucellus form embryo. जेव्हा आर्चेस्पोरियल सेल किंवा अदर पार्ट ऑफ न्यूसेलस एम्ब्रिओ फॉर्म करत असेल तर तेव्हा त्या प्रोसेसला म्हणायचं रिकरंट ॲपोमिक्सिस. सेकंड नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस. एम्ब्रिओ फॉर्म करत असेल पार्स्टोजेनिस या प्रोसेसनं और सम अदर हेप्लॉइड सेल्स किंवा काही हेप्लॉइड सेल्स जर फॉर्म करत असतील एम्ब्रिओ विदाउट फर्टिलायझेशन देन इट इज कॉल्ड एज नॉन रिकरंट. जेव्हा एक बाय पार्स्टोजेनेसिस अँड some other haploid cell form embryo called as non-recurrent. Third is adventitive embryony. When somatic nucellus or the integument, जेव्हा somatic nucellus किंवा integuments along with normal zygotic embryo सोबत embryo फॉर्म करत असतील विदाउट डेव्हलपमेंट तर त्याला म्हणायचं adventitive embryony. हा एक ॲपोमिक्सिसचा थर्ड पार्ट आहे. नेक्स्ट इज पॉलीएम्ब्रियोनी. Poly means many and embryony means embryo. When it is a development of more than one embryo, एकापेक्षा जास्त एम्ब्रिओ जर डेव्हलप होत असतील इनसाइड द सीडच्या आतमध्ये अँड दॅट कंडिशन इज डिस्क्राइब ॲज पॉलीएम्ब्रियोनी. लिव्हिनहुक इन 1719 इन द सीड ऑफ द सिट्रस जिनसमध्ये यांनी डिस्क्राइब केलं, यांनी फाउंड केलं. ओके, सो ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी अँड द क्लेवेज पॉलीएम्ब्रियोनी. पॉलीएम्ब्रियोनीचे 2 टाईप आहेत. ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी हॅज 2 टाईप, ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी अँड द क्लेवेज पॉलीएम्ब्रियोनी. ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी इफ the embryo is formed by the diploid cell of the nucellus and the integument then called as adventitive polyembryony. And cleavage polyembryony when the zygote proembryo sometimes divide cleavage, याच्यामध्ये क्लेव्ज होतं, क्लेवेज होतं म्हणून त्याला क्लेवेज पॉलीएम्ब्रियोनी असं म्हणतो. इंटू मेनी पार्ट्स. जेव्हा झायगोट हा मेनी पार्ट्समध्ये डिवाइड होतो आणि इच पार्ट डेव्हलप इंटू न्यू एम्ब्रियो आणि प्रत्येक पार्ट हा नवीन एम्ब्रियो फॉर्म करतो म्हणूनच हे आहे क्लेवेज पॉलीएम्ब्रियोनी आणि हे आहे ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. Then the third important process is the parthenocarpy. Parthenocarpy means the term coined by the Knoll in 1902. It is the condition in which the fruit is developed without process of fertilization. याच्यामध्ये फ्रूट डेव्हलप होतो पण विदाउट फर्टिलायझेशन. Then it occurs in papaya, banana, pineapple. पपायामध्ये, बनानामध्ये, पायनॅपलमध्ये पार्थेनोकार्पी होतं. इन दिस प्लांट ऑक्झिन हा ग्रोथ हार्मोन आहे, प्लांट ग्रोथ हार्मोन. So IAA, ऑक्झिन मधला IAA means idol 3-acidic acid which is responsible for the enlargement of ovary into fruit. आणि ते काय करतं, ओव्हरीचं एनलार्जमेंट करतं फ्रूटमध्ये, म्हणजे तिथं डेव्हलपमेंट म्हणजे फर्टिलायझेशनची आवश्यकताच नाही कारण की ऑक्झिन हा प्लांट हार्मोन आहे
ॲडोल 3 ॲसिडिक ॲसिड हा काय करतो, एनलार्जमेंट करतो ओव्हरीला इंटू फ्रूटमध्ये. इन द फ्रूट रिसेंबल द नॉर्मली प्रोड्युसिंग फ्रूट. फ्रूट हे नॉर्मल प्रोड्युसिंग फ्रूट सारखंच असतं, बट याच्यामध्ये सीड नसतात, मीन्स सीडलेस असतात, कारण याच्यामध्ये फर्टिलायझेशन होतच नाही, मीन्स सीड्स फॉर्म होणार नाहीत. ओके, सो दिस इज अबाउट द पार्थिनोकार्पी. So please subscribe our channel for more videos. Thank you so much.